उद्योजक किरण सामंत उर्फ भैया शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। नमस्कार, मी वर्षा कुडाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आत्ता शिवसेना शिंदेगड महिला आघाडी जिल्हा प्रमुख। उद्या भैयासाहेबांचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी आमच्या समस्त महिला वर्गांकडून कोटी कोटी शुभेच्छा। त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वर चरणी प्रार्थना। खरं तर भैयासाहेबांना आम्ही खासदारच म्हणून ओळखतो आहे, कारण आमची खूप इच्छा आहे सगळ्यांची की त्यांना लोकसभेचं तिकीट मिळावं आणि मिळणारच याची खात्री आहे। युतीतून ते तिकीट मिळो आणि ते मिळणार ह्याची खात्री आहे आणि त्यांच्या निवडणुकीच्या वेळी आम्ही जोरात काम करून त्यांना 100% 100 नाही 101% आम्ही त्यांना निवडून देऊ ही मला तरी खात्री वाटतेच आहे। भैयासाहेबांचा स्वभाव म्हणजे खरंच त्याची तुलना कोणाशी करावी हे काही कळत नाही, पण मला आलेला अनुभव तर खूप चांगला आहे। कारण जेव्हा मी शिंदे गटात आली तर तेव्हा माझं एक काम अडलेलं होतं की माझा 7/12 नावावर होत नव्हता आणि त्याच्यासाठी मी जवळजवळ 5-7 वर्ष सतत प्रयत्न करत होते, पण त्यांच्या एका फोनमुळे तहसीलदारमधून मला तो 7/12 अगदी एका फोनमुळे 2-4 दिवसातच मी प्रवेश केल्याच्या नंतर 4 दिवसात तो माझा 7/12 मला मिळाला आणि त्याच्यामुळे जे काही माझी बरीच कामं अडलेली होती ती मार्गी लागली। दुसरं सांगायचं म्हणजे त्यांना आम्ही जरी म्हणजे एक अगदी चांगला अनुभव आहे, म्हणजे त्यांना कधी आम्ही जरी फोन केला आणि त्यावेळी त्यांनी नाही घेतला तर अगदी जाणीवपूर्वक तो फोन आम्हाला ते परत करतात किंवा म्हणजे परत फोन करून त्यांनी चौकशी केली जाते, किती उशीर होऊ दे किंवा काय होऊ दे। त्यावेळेस जर फोन त्यांनी नाही घेतला तर परत मात्र त्यांनी आवर्जून तो फोन करून चौकशी केली जाते किंवा जे काही काम असेल त्या संदर्भात ते चौकशी करून ते निवारण करण्याचा 100% प्रयत्न करतात। त्यामुळे त्यांचा आम्हाला अभिमानच आहे आणि अशाच प्रकारे जेव्हा आम्ही किती वेळा तिकडे रत्नागिरीला गेलो आणि त्यांची भेट मागितली तरीसुद्धा व्यवस्थित भेट होत, बरीचशी कामं त्यांच्यामुळे आमची होतात आणि त्याच्यामुळे त्या एकमेव ह्याच्यामुळे खरं तर मुख्यमंत्री आमच्या आहेतच, त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे किंवा कधी भेट वगैरे व्हायची असली तरी रात्री 2 वाजले तरीसुद्धा त्यांची आम्ही भेट घेतो किंवा मिळते। तसंच भैयासाहेबांचं व्यक्तिमत्व आहे की आम्ही इथे जर काही कामं असतील तर रत्नागिरीला गेल्याच्या नंतर आवर्जून आमचं सगळं बोलणं किंवा त्यांच्याकडून भेट होते किंवा जे काही असतील अडलेली कामं ती आमची मार्गी लागतात आणि त्याच्यामुळे आम्हाला समस्त शिवसेना शिंदे गटाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तोच एक उमेद आणि आम्हाला आशा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे इथे अगदी जोमाने काम करत आहोत आणि त्याच कामाच्या जोरावर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आम्ही भैयासाहेबांना चांगल्या मताने 100% निवडून देऊ अशी खात्री मला वाटते। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।